प्रत्येक वेळी पैसे लेट मिळतच होते. आता त्यानंतर मंथली रेंटलचं काम सोडून मला आयटमवरचं काम दिलं होतं. अराउंड 67.5 लाख रुपीज विदाऊट जीएसटीचं मला काम दिलं होतं. मी अगदी ते प्रामाणिकपणे अगदी कमी वेळेत पूर्ण केलं आणि काम पूर्ण झाल्यानंतर त्यातले फक्त मला 22 लाख रुपीज दिले. बाकीचे 45.5 लाख आणि इतर तर मी केलेल्या कामाचे असे प्लस जीएसटी धरून अराउंड 80 लाख रुपीजच्या आसपास माझं पेमेंट यांच्याकडून येणं आहे. माझे जे दिलेलं काम होतं त्याची क्वांटिटी सर्टिफाय झालेली आहे. इंजिनियरनी क्वांटिटी अप्रूव्ह केलेली आहे. सर्व बिल झालेलं आहे. कुणाची त्यावर काय क्युरी नाही. आता ऑडिट कोणतरी आलेलं आहे आणि ऑडिटर प्रेम म्हणून ते सांगतात की बीसीएमनी तुम्हाला पैसे देऊ नका म्हणून सांगितलं. आता बीसीएमला मी भेटण्याचा प्रयत्न करते पण तो बीसीएमची भेट घालू देत नाहीत. मग आता सीएम साहेबांच्याकडे मी न्याय मागायला येत आहे कारण ह्या गोष्टीला आता 6 महिने होत आले मला पैसे देत नाहीत. मी 28 सप्टेंबरला सीएमओ ऑफिसला मेल देखील केलेला आहे त्या संदर्भात. त्यावेळी ते माझे 22 लाख रुपये कट करणार होते. तर ते मी आता ते म्हणतात की तुम्ही आम्हाला लिहून द्या की डिस्काउंट केले म्हणून आम्ही तुमचे पैसे लगेच कट करून तुम्हाला देऊन टाकतो. पण तुम्ही म्हणते का कट करून देताय तुम्ही? लमसम क्वांटिटीवर मला तुम्ही काम दिलं होतं. मी प्रामाणिकपणे काम केले. तुमच्या इंजिनियर्सनी एचओडीनी त्या क्वांटिटी सर्टिफाय केलेल्या आहेत. तर मी का पैसे कमी घ्यायचे कुठल्या बेसिसवर? त्यांच्याकडे याबद्दल त्यांच्याकडे काही उत्तर नाहीत. फक्त पैसे कट करायला बसलेले आहेत. माझ्यासारखे असे बरेच कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पण तू कोण बोलायला तयार नाहीत कारण कारवाईला भीतात, पैसे बुडण्याचे भीतात. मी शेवटी आता पाणी माझ्या इथपर्यंत आलेलं आहे म्हणून करो अथवा मरो ही परिस्थिती माझ्या पुढे राहिलेली आहे. पण मी आता सीएम साहेबांना एक कळकळीची विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे. आता सीएम साहेब काय माझं दुःख ऐकून घेतात की नाही बघू. किती लोक काम म्हणजे तुमच्या अंडर किती लोक काम करत होते? माझ्या अंडर जवळजवळ 15 ते 20 लोक काम करत होते. पण मेजर हे मशिनरीचं काम होतं. माझ्या अंडरमध्ये 4 ट्रेलर आणि क्रेन असं आम्ही काम करत होतो. डे नाईट आम्ही काम करत होतो. पाऊस वगैरे काही बघितला नाही आणि अगदी कमी वेळेत अनबिलिव्हेबल असं यांचं काम करून दिलं जे यांच्याकडून शक्य नव्हतं. यांच्याकडून ते काम 6 महिने ते वर्षभर चाललं असतं ते विदिन 2 मंथ्समध्ये मी कव्हर करून दिलं. माझी आई हॉस्पिटलाइज असताना, माझी मुलगी आयसीयूमध्ये असताना हे मी करून दिलं. पण आता मेगावेळचे सीओ श्रीधर सर सांगतात, पीडी प्रभात सत्यपती यांना भेटलो तर ते म्हणतात ऑडिटरनी बिल अडवले. ऑडिटरला विचारा, ऑडिटर प्रेम आम्हाला भेटत नाही, बोलू देत नाही, काही नाही. ते फक्त बीसीएमचं नाव सांगतात. पण बीसीएमनी खरोखर देऊ नका म्हणून सांगितलंय का सांगितलेलं आहे की नाही हे पण माहिती नाही. ते बीसीएमची भेट पण घालून देत नाही. त्याकरता मी सीओ सेशन सरांशी भेटलो. त्यांनी देखील 3 दिवस झाले मला त्याच्या दिवाळीपूर्वी पण त्यांना भेटलो होतो. त्यांनी मला एकच सांगितलं, भगवान के घर में देर है लेकिन अंधेरा नाही आहे. पण ते आता ती देर झाली, सगळं झालं, पण मला तर सगळं तर अंधेराच दिसायला लागलाय. म्हणून आता मी सीएम साहेबांना कशासाठी स्टॉप केलाय? रिझन काय आहे? रिझन ते म्हणतात तुम्ही कमी वेळेत अगदी जास्ती नफा मिळवलेला आहे, तुमच्याकडे डिझेलची एंट्री नाही, ही एंट्री नाही. ज्यावेळी तुम्ही मला लमसम मध्ये कॉन्ट्रॅक्ट देता त्यावेळी कुठलीही कंडिशन नाही. इव्हन मी जे काम करत असताना आयडियल चार्जेस होते, 1 लाख रुपये पर डे माझे आयडियल चार्जेस होते. ते देखील मी अजून यांना चार्ज केलेले नाहीत. ते देखील मी 20 दिवसाचे 20-1 लाख रुपये आयडियल चार्ज ते सुद्धा मी अजून यांना चार्ज केलेले नाहीत. पण एवढं करून असताना देखील हे माझ्यावर अन्याय करत आहेत. किती टोटल अमाऊंट किती राहिले? आता अराउंड माझी सगळी अमाऊंट 80 लाख रुपयाच्या आसपास अराउंड माझी येणे यांच्याकडे आहे जीएसटी मिळून. पण ते पैसे आता 6 महिने झाले मला दिलेले नाही. पेमेंट किती रिलीज केलं तुमचं? आता ह्या सर्व कामांनी फक्त 22 लाख रुपीज रिलीज केला आहे. टोटल किती सांगितलं तुम्हाला लमसममध्ये? 67.5 लाखच्या माझ्यावर वर्क ऑर्डर आहेत. वर्क ऑर्डर मला दिलेले आहे. सगळ्या कामाची वर्क ऑर्डर असून पूर्णपणे काम केलेलं आहे. त्या कामाची क्वांटिटी देखील सर्टिफाय झालेली आहे. त्यांच्या इंजिनियर्सनी, त्यांच्या हेड ऑफ द डिपार्टमेंटनी पण सगळ्या क्वांटिटी अप्रूव्ह केलेल्या आहेत. म्हणजे कामात कुठेही खोट राहिलेलं नाही. पण तरी सुद्धा ते मला ना लिखित मेल देत आहेत, ना लिखित नोटीस देत आहेत, काही नाही. त्यांच्याकडे काही उत्तर नाही. फक्त माझे आता पैसे कापायसाठी बसलेले. तुमच्याकडे सर 67.5 लाखाची लास्ट 80 लॅक्स करून मंथली रेंटलचं पण काम चालू होतं. त्याचे पण पैसे पेंडिंग आहेत. आता ते बरेच पैसे मला त्यांनी दिलेले नाहीत. आणि आता तर मी इश्यू त्यांच्याशी जरा भांडत आहे. त्यांना विचारत आहे की का माझे तुम्ही पैसे देत नाही. तर आता तर माझं सगळंच माझ्या क्रेन बाहेर काढायला सांगितल्या, मला कामावरून कमी केलं. माझ्या सगळ्या 5-6 क्रेन चालू होत्या त्या पण बाहेर काढायला सांगितल्या. पैशाची काही मागणी केली आहे? टर्मिनेट केलं. पैशाची काही मागणी केली आहे का बिल? पैशाची मागणी नाही केलेली. पण तो ऑडिटर सरळ म्हणतो की प्रेशराईज करून की तुम्ही आम्हाला लिहून द्या डिस्काउंट दिलाय म्हणून. आम्ही का लिहून द्यायचं डिस्काउंट दिलाय म्हणून? ही सरळ जाती आहे ना, प्रेशराईज करतायत. पण आता 6 महिने झाले म्हणा, तेवढेच उशीर का लागला तुम्हाला? अगोदर कंप्लेंट का नाही केली कुठे? सीएम साहेबांना लास्ट मी 28 सप्टेंबरला सीएम ऑफिसला मेल केला होता. त्याच्यापूर्वी पीडींना भेटत होतो. प्रभात सत्यपती सर जे पीडी आहेत, सीओ आहेत, श्रीधर सर त्यांना भेटत होतो. ते यांच्याकडे बोर्ड दाखवतात, हे यांच्याकडे बोर्ड, हे असंच चालू होतं 2-4 महिने.
आता शेवटी म्हणजे माझी सहनशीलता संपलेली आहे. काय शेवटी सर्वसामान्य माणूस काय करू शकतो. म्हणून आता सीएम साहेबांच्या दाद मागायसाठी मी आलेलो आहे. आता सीएम साहेब ऐकून घेतात की नाही बघू आता. किती सुटका नावे द्यायला? माझं नाव अरुण रामचंद्र सोनवणे. मी तिरुपती क्रेन सर्व्हिसचा मालक आहे आणि तिरुपती क्रेन सर्व्हिस. डिस्काउंट किती मागतायत ते लोक? आता पहिल्यांदाच 40 लाख मागत होते, आता 30 लाख रुपये मागत आहेत. डिस्काउंट हा, 30 डिस्काउंट लाख रुपये. म्हणजे ऑलमोस्ट 50%. हा, पण ते म्हणतात तुम्ही लिहून द्यायचं, आम्ही नाही सिंगल मेल टाकणार, तुम्हीच मला तुमच्या लेटरवर लिहून द्यायचं की मी एवढे पैसे कमी करताय. पण आम्ही का लिहून द्यायचं. आणि माझ्यासारखे बरेच कॉन्ट्रॅक्टर असे आहेत, पण ते कोण बोलायला तयार नाहीत. शेवटी मी माझ्यापर्यंत आता सुरुवात केलेली आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर. सीएमना याच्या अगोदर भेटण्याचा प्रयत्न केला. सीएम साहेबांचे जे पीएस आहेत अमरीशजी, त्यांच्यावर बऱ्याच वेळा फोनवर बोललो. आमचे राज्यसभेचे खासदार धनंजय माडिक साहेब, त्यांनी देखील सीएम साहेबांना फोन केला होता. परत मला त्यानंतर काय पुढे त्यांचं काय रिप्लाय आला नाही. मी अमरीश साहेबांना कंटिन्यू फोन केला, त्याशी पुढे काय झालं नाही. फक्त सीएम ऑफिसमधनं जीएमआरला पत्रव्यवहार झालाय असं कळलं, पण त्याचं पुढे त्यांनी नाही मला काय कळवलं नाही. सीएम साहेबांना काय कळवलं काय नाही माहित नाही. सो तुम्ही म्हटलं तुमच्यासारखे आणि काही लोक आहेत ज्यांचे असं बरेच payment contractor आहे. आहेत. So काही आयडिया किती लोक असणार असे? किमान एक 50 ते 100 कॉन्ट्रॅक्टर होतील. कुणाचे 1 करोड आहेत, कुणाचे 2 करोड, कुणाचे 10 करोड, कुणाचे 13 करोड अशी रक्कम आहे. लेबर कॉन्ट्रॅक्टरांची पण 22 लाख 25 लाख रुपये आहेत. त्यांच्याकडनं सुद्धा ते डिस्काउंट मागत आहेत. म्हणजे ऑडिटर यांनी फक्त एवढ्यासाठी आणून बसवलाय की तुम्ही तुमचे पैसे कापायचे आहेत आणि त्याला त्याचं इन्सेंटिव्ह मिळणार आहे. ऑडिटर हे नाही बघत आहे की ह्या लोकांनी मेहनत केली, कष्ट केलं, हे नाही. फक्त त्याला एकच टार्गेट दिलंय. ऑडिटर प्रेम म्हणून आहे, फक्त तो बीसीएम साहेबांचं नाव पुढे करतो. आता बीसीएमने तसे ऑर्डर दिलेत नाही दिलेत हे देव जाणे. जीव्हीएमआरचा प्रोजेक्ट आहे. काय बोलतो कोणाचा प्रोजेक्ट आहे? हा जीएमआरचा प्रोजेक्ट आहे. जीएमआरने मेगावेटला काम दिलेलं आहे, पण मेगावेटचे सगळे कंट्रोल आता जीएमआरने त्यांच्या स्वतःच्या हातात घेतलेले आहेत. पेमेंट ट्रान्सफर जरी करायचं असेल तर जीएमआरला अप्रुव्हलसाठी मेल येतो, त्यांची मीटिंग होते, त्यानंतर ते फंड ट्रान्सफरसाठी हे करतात. काय बोलला? मोपा एअरपोर्ट. हा, नमस्कार.